युअर वॉटर सिस्टीम. शुद्ध पाणी पिणं आता प्रत्येकाच्या बजेटमध्ये. होय, कारण इथे तुम्हाला मिळेल 13,000 रुपये किमतीचा वॉटर प्युरिफायर फक्त आणि फक्त 7,499 रुपयात. ते सुद्धा 1 वर्षांच्या वॉरंटीसह. फ्री इन्स्टॉलेशन डिलिव्हरी आणि 950 रुपये किमतीचा प्री फिल्टर अगदी मोफत. संपर्क 8999 1084 24 किंवा 7741 09 44 62. मुंबई गोवा महामार्गावर खड्डे पडले आहेत. या मुंबई गोवा महामार्गावरील खड्ड्यांची मंत्र्यांकडून आता दखल घेण्यात आली आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडून मुंबई गोवा हायवेची पाहणी करण्यात आली आहे. मंत्री रवींद्र चव्हाण यांनी अधिकाऱ्यांसोबत आढावा घेतला आहे. कशेडी आणि परशुराम घाटाची ते आज पाहणी करणार आहेत. पण त्यांच्यावरती टीका वगैरे न करता त्यांना सूचना देऊ की हे कसं चांगलं अजून होईल, यासाठी सूचना देऊ असं मला वाटतं. आणि 100% या सगळ्या गोष्टीमध्ये गणपती बाप्पा आम्हाला यश देईल. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.